वरदे श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय। आपला भारत देश सगळ्याच बाबतीत श्रीमंत होता, हे सगळ्यांनाच ठाऊक आहे. पण एका बाबतीत तो सगळ्यात श्रीमंत होता. कुठल्या? पाण्याच्या. देवाच्या भूमीला कोणाची नजर लागली आणि पाण्याविन माणसाची जिंदगी बुडाली. जगात पिण्यायोग्य पाणी उरले 3%. नाही कदर किंमत पाण्याची, हे जीवन न चाले पाण्याविण. नाही पाणी आभाळात, नाही खोल जमिनीत, नाही पाणी विहिरीत, नाही नदी नाल्यात. पाहिलं मग पाणी केलं तरी कुठं? पाणी हरवलं कोणी ते चोरलं. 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 अहो पण महाराज, पाणी कुठं हरवलं, कसं हरवलं आणि कोणी हरवलं? या माणसाने तोडली जंगल झाडे, बांधले मोठमोठाले वाडे, पाडले निसर्गाचे तुकडे, धरणी माय टाहो फोडे. वरुण राजाची माया सरली, आकाश कोपलं. वरुण राजाची माया सरली, आकाश कोपलं. आणि पाणी हरवलं कोणी ते चोरलं. पाणी हरवलं कोणी ते चोरलं. शिंग्यावाडी बैराजाचं शेत पेटलं. शिंग्यावाडी बैराजाचं शेत पेटलं. पाणी हरवलं कोणी ते चोरलं. पाणी हरवलं कोणी ते चोरलं. डेव्हलपमेंटचे वातात वारे, बुजविले नदी नाले सारे, उंच टावर मिरविती तोरे, कसे वाहणार पाण्याचे झरे. अहो पण महाराज, डेव्हलपमेंट गरजेची आहे. मी कुठे नाही म्हणतोय, पण या उन्नतीच्या नावाखाली गेला घोटाळा, करोडोंची ही शाळा. नाही पाण्याचा खावा, नाही कसला ठिकाणा, नाही डोळ्याला डोळा, आसवंताचा डोळा. अरे पाऊस पोचे फक्त उन्हाच्या जळा. ही सारी कहाणी कधीची पुराणी, हे राजकारणी बघा झाले त्यांनी. ही कशी प्रगती का सांगेल कोणी. ही तांबडी माती का झाली बिराणी. ही तांबडी माती का झाली बिराणी. ही तांबडी माती का झाली बिराणी. पावसाचा नाय पत्ता, दुःखाचं ढग दाटलं. पावसाचा नाय पत्ता, दुःखाचं ढग दाटलं. पाणी हरवलं